फ्रेंड्स फॉर एव्हर तुमच्या मुखार घेऊन येता व्हॅलेंटिनी सैबिणीक फुडें घालून हो ल्हानसो वावर तुमच्या मुखार. जय बरे लोक बरे ताम्या भांगार गाना झाडां लिपयताय वाचतोले मी रितेश उरल्या रे होईल न्हू तू काय बँक झाला मी काय बँक झाले दोघांनी मॅडम सोडून या नी या म्हणत या मग तू येणार म्हणते सर तेव्हा यायचं इथं पण मेटल डिटेक्टर बी लागली कसं लागली आणि बाजार घेतलं मॅडम रे झाडां झाडां तुझं म्हणून स्कॅनर बी जाओ नका आज माझी सध्या बॅटा झाड झाड पडून गेले चल या बी मॅडम आम्ही या सध्या घुसायला बाहेर शेत मध्ये